नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सैन्य दलातील सर्वात मोठी भरती विषयक माहिती घेणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आहात आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन भरती विषयक अपडेट लवकरात लवकर मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, एस-एस-सी कॉन्स्टेबल जी-डी 2021. तर मित्रांनो, सर्वात मोठी भरती होणार आहे. 10वी पासवरती भरती असणार आहे मित्रांनो. तसेच 69,000 पर्यंत या ठिकाणी पगार असणार आहे मित्रांनो. त्याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, कर्मचारी चयन आयोग म्हणजेच स्टाफ सिलेक्शन कमिशन एस-एस-सी, तर केंद्रीय निमलष्करी पोलीस दलामध्ये कॉन्स्टेबल या पदासाठी भरती होणार आहे. भरती प्रक्रिया जाहीर केली जाणार आहे मित्रांनो. सीमा सुरक्षा बल म्हणजेच BSF, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल CISF, तसेच केंद्रीय राखीव पोलीस दल CRPF व इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस फोर्स ITBP, तसेच सशस्त्र सीमा बल SSB, तसेच नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी NIA आणि सचिवालय सुरक्षा बल SSF आसाम रायफल्समधील भरती प्रक्रियेबाबत आज अधिकृत घोषणा होणार आहे. या भरतीसाठी मित्रांनो 2 ऑगस्ट ते 25 ऑगस्टला ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो, SST कॉन्स्टेबल GTची जी परीक्षा होणार आहे ती 2 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट 2021 या दरम्यान होणार आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, यासाठी पात्रता जी असणार आहे ती 10वी उत्तीर्ण असायला हवेत तुम्ही. तसेच मित्रांनो, 10वी उत्तीर्ण असलेले सर्व उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकता मित्रांनो. फक्त तुमची 10वी पास असणे गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन जाहीर केलेल्या परीक्षांच्या कॅलेंडरनुसार 10 मे पर्यंत GD कॉन्स्टेबल पदासाठी अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, SST.nic.in वर जे कॅलेंडर दिलेलं आहे त्यानुसार या पदासाठी शेवटची जी तारीख आहे ती आहे 10 मे 2021 पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तसेच मित्रांनो, या पदासाठी उमेदवारांची निवड कॅम्प्युटरवर आधारित टेस्ट, शारीरिक क्षमता, मेडिकल टेस्ट याच्या आधारावर केली जाणार आहे. तसेच मित्रांनो, निवड प्रक्रियामध्ये स्टाफ सिलेक्शन कमिशन GD कॉन्स्टेबल पदासाठी तुम्हाला 55,915 जागांवरती भरती होणार आहे. तर सर्वात मोठी भरती आहे मित्रांनो. एवढी भरती या ठिकाणी आता 2 वर्षापर्यंत झालेली नाही. 55,915 जागांवरती भरती प्रक्रिया होणार आहे. त्यामध्ये मित्रांनो 47,582 जागा पुरुष उमेदवारांसाठी असतील, तर 8,333 जागा महिला उमेदवारांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत मित्रांनो. तसेच मित्रांनो, वयाची जी अट आहे ती GD कॉन्स्टेबल पदासाठी जनरलसाठी 18 ते 23 वर्षापर्यंत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, SC/ST कॅटेगरीला 5 वर्ष सूट देण्यात आलेली आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष सूट देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, कॉन्स्टेबल GDसाठी जी पेमेंट असतो, जो पगार असतो तो आहे 21,700 रुपये, तर 69,100 रुपये इतके वेतन त्यांना दिलं जातं मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, यांचा जो सिलेबस आहे तो सिलेबस आहे मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने पेपर होणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, गणित, हिंदी आणि इंग्रजी, तसेच तार्किक क्षमता याविषयी प्रश्न विचारले जातात. यासाठी मित्रांनो फीज जी असणार आहे ती फीज आहे खुल्या म्हणजेच ओपनसाठी 100 रुपये परीक्षा फी आहे. तर महिला, SC/ST आणि माजी सैनिकांसाठी फी आकारण्यात आलेली नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीची या भरतीची माहिती पाहिलेली आपण. SSC कॉन्स्टेबल 2021 मध्ये जी भरती होणार आहेत याच्यामध्ये जास्त करून या ठिकाणी 10वी पासचे जे उमेदवार आहेत त्यांना फायदा होणार आहे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओला तुमच्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. तसेच नोकरीविषयक अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.